नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, गावडे गझल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो। तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे कात्रजल्या स्वामीनारायण मंदिरामध्ये। तर तुम्हाला पण दाखवावं म्हणून आम्ही आता आलेलो आहोत। तर चला बघूया स्वामीनारायण मंदिर कात्रजचं पुण्यामधलं कसा परिसर आहे, काय मंदिर आतून कसं आहे बघूया। दाखवता येतं का तुम्हाला? चला आपण भेटू पुढे। तर मित्रांनो, हा आहे एंट्रन्सचा परिसर। बघा केवढी गर्दी आहे आणि लोक सगळे इथे आलेली आहेत मंदिर बघण्यासाठी। शाळांना सुट्टी असल्यामुळे बघा। चला पुढे तुम्हाला दाखवतो मी। ये चला मित्रांनो, जाऊया आता मंदिरामध्ये। दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा परिसर। हा बघा किती एकदम छान मंदिर बनवलं आहे, एकदम भारी मंदिर बनवलं आहे। बघा मित्रांनो, काय मंदिर बनवलंय बघा। एकदम स्वच्छ परिसर आणि सगळं एकदम छान। बघा मित्रांनो, किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे। मंदिराच्या चारही बाजूने कोरीव काम केलेलं आहे बघा। किती छान देखावा आहे आणि आजूबाजूने असे डोंगर आहेत बघा। आजूबाजूने असे डोंगर आहेत। लोक बघायला आलेली आहेत मंदिर। बघा मित्रांनो, मंदिराचं एंट्रन्स आहे आणि आम्ही इथं बसलो आहे। आणि सूर्यास्त होत आहे, नजारा एकदम भारी। बघा मित्रांनो, वरून मंदिराचा नजारा कसा दिसतोय। एक नंबर नजारा आहे। एवढी गर्दी आहे, लोक सगळीकडे बघायला आली आहेत। सगळं पूर्ण मंदिर आहे। बघा मित्रांनो, काय सुंदर देखावा आहे। मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये शूटिंग करायला मनाई आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरून दाखवतोय।
स्वच्छ आणि सुंदर, एक नंबर नजारा आहे. बघा मित्रांनो काय परिसर आहे. आम्ही पण दोघं इथं आलो आहे एन्जॉय करायला. बरं का मस्त आहे ना मंदिर. मस्त आहे. मारवाडी लोकांचं मंदिर आहे. मारवाडी लोकांचं मंदिर आहे. दिवाळीमध्ये खूप कार्यक्रम असतात. आज बंद आहे, आतमध्ये प्रवेश बंद आहे. अच्छा, आतमध्ये प्रवेश बंद असल्यामुळे बाहेर सगळे लोक बाहेरच आहे. बाहेरच थांबले आहेत आणि आम्हाला बाहेर शूटिंग करावं लागतंय. मित्रांनो एक दिवस तुम्हाला आतून नक्की दाखवीन मुलांना सोडलं तर. सुट्ट्या असल्यामुळे खूप गर्दी आहे आज. बघा मंदिर मित्रांनो काय कोरीव आहे. छान परिसर आहे एकदम. छान कोरीव काम केलं आहे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो दुसऱ्या अँगल मधून बघा किती छान नजारा आहे. बघा छान नजारा आहे बघा. मंदिर दिसतंय समोर. मित्रांनो हे पुण्यातलं श्री स्वामीनारायण मंदिर आहे. बघा काय दृश्य आहे संध्याकाळचं. संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत. आता सध्या आतमध्ये जाऊ देत नाही त्याच्यामुळे मी आतमध्ये शूटिंग करू शकत नाही. मित्रांनो एक नंबर नजारा आहे. मंदिराला कोरीव काम एवढं जबरदस्त केलेलं आहे ना. मित्रांनो मुलांच्या पण ॲक्टिव्हिटीज आहेत. काय सुंदर एरिया आहे मित्रांनो. बघा मुलं एन्जॉय करतात मित्रांनो. बघा कशी तर मित्रांनो हा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा मंदिराचा परिसर कसा वाटला ते तुम्ही आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि इतरांनाही शेअर करा. तर चला धन्यवाद.